अतिथि देवो भव, भारताची ओळख, आपल्या पुरातन संस्कृतीचा आत्मा। थंडीच्या दिवसांमध्ये उत्तरेकडे हवामान जगण्यासाठी त्रासदायक व्हायला लागतं। भरपूर थंडी पडायला लागते, उबदार प्रदेशात जाण्याची गरज भासायला लागते। भारतासारखा उबदार देश मग खुणावायला लागतो। साधारण नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सायबेरिया ते पार युरोपपर्यंतच्या पट्ट्यातून हजारो किलोमीटर्सचं अंतर कापत हे पक्षी येतात। आपल्याकडची थंड हवा त्यांना मानवते। याच पाहुण्यांमधला एक आहे रोहित। निमुळती मान आणि लांबोडके पाय, पण पंखाखाली गुलाबी छटा असलेला हा अप्रतिम पक्षी सिद्धटेक ते कुंभारगाव या टप्प्यामध्ये जलदिंडी दरम्यान भरपूर दिसला। शेवाळ हे याचं प्रमुख अन्न, उथळ पाण्यात हा जास्त सापडतो। ज्या वर्षी पुरेसा पाऊस होतो त्या वर्षी त्यांना भरपूर खाद्य मिळतं, पण ज्या वर्षी पाऊस खूप जास्त किंवा खूप कमी पडतो त्या वर्षी वातावरण अनुकूल झाल्याशिवाय ही मंडळी येतच नाही। वातावरणाचा अंदाज पक्ष्यांना कसा लागतो हे न उलगडणारं कोडच आहे। या स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांव्यतिरिक्त स्थानिक पक्षीही आहेतच। स्थानिक पक्ष्यांमध्ये कावळा, चिमणी, कबूतर, मोर, बुलबुल, खंड्या, पोपट असे कितीतरी।
लहानशा सुगरणीचा खोपा प्रत्यक्ष पाहायला मिळतो तेव्हा खरंच आश्चर्यचकित व्हायला होतं. घरट नर बांधतो आणि मादीला ते पसंत पडलं नाही तर पुन्हा नवीन घरट बांधावं लागतं. नीट शोधलं तर पाणवठ्याच्या जागी सुगरणींची वसाहत बघायला मिळते. घरट्याचं तोंड खालच्या बाजूला आणि घरट पार फांदीच्या टोकाला, म्हणजे मग सापासारख्या शत्रूंचा धोका कमी असतो. आणखीन एका पक्षानं जलदिंडी दरम्यान लक्ष वेधून घेतलं. दुभंगलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शेपटीचा कोतवाल पक्षी. मोठमोठ्या शिकारी पक्ष्यांना हा आपल्या घरट्यापासून दूर हकलून देतो, म्हणून बाकीचे सारे लहान पक्षी त्याच्या घरट्याच्या आसपास आपला संसार मांडतात. कावळा आणि कोतवालाचं भांडण तर आपल्याला नक्की पाहायला मिळेल. नदी काठानं जाताना विशेष उल्लेख करावासा वाटतो तो येडबाभुळीचा. जिकडे नजर जाईल तिकडे केवळ आणि केवळ येडबाभुळ. पूर आला की ही सहज वाहून जाते आणि बंधाऱ्यात जाऊन अडकते. मग त्यात प्लॅस्टिकच्या पिशव्या, गाळ असं सारं अडकत जाऊन कृत्रिम बांध तयार होतो आणि पाणी आसपासची जमीन खाऊन पुढे जात. जलदिंडी दरम्यान पाणवनस्पती सुद्धा बऱ्याच दिसतात. पण आता अतिप्रदूषणामुळे आणि अनेक ठिकाणच्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वाळू उपशामुळे बऱ्याच पाणवनस्पतींच्या जाती कायमस्वरूपी नष्ट झाल्या आहेत. तीच गोष्ट प्राण्यांची. सगळीकडे शेतजमीन झाल्यामुळे कोल्हा, मुंगूस, रानडुकर कुठं तरसाचा नुसताच उल्लेख, असली तोडकी मोडकी माहिती हाताला लागली. लाखो वर्षांपूर्वीच अग्नि, पृथ्वी, आकाश, वायू आणि पाणी यांच्या सहयोगामधून एकमेकांवर अवलंबून असलेली जीवसृष्टी तयार झाली आहे. आपली आई पाणी पिते, हवेमुळे श्वास घेते, पृथ्वीवरचं अन्न खाते, आकाशाखाली तिला राहायला जागा मिळते आणि ऊर्जेमुळे तिच्या पोटात आपण एका पेशीपासून मोठ्या गर्भापर्यंत वाढतो आणि मृत्यूनंतरही अस्थीच्या रूपानं नदीत किंवा पुरल्यावर जमिनीमध्ये, म्हणजेच निसर्गामध्येच विलीन होतो. सहयोगाची खूप मोठी देणगी या निसर्गाकडून माणसाला मिळाली आहे. पूर्वी आपली लोकसंख्या कमी होती आणि आजच्या सारखं निसर्गाला ओरबाडणं चालू नव्हतं. भीमाखोऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या प्रदूषणामुळे हे जैव वैविध्य नष्ट झालं असलं तरी अजूनही संधी आहे. वापरा आणि फेकून द्या ही सवय मोडावी लागेल. नदीच्या खोऱ्यात माणूस उतरला त्याला आता हजारो वर्ष झाली आहेत. या जैव वैविध्याचा आपण एक घटक आहोत हे या नदीच्या खोऱ्यात वस्ती करून राहिलेल्या माणसानं समजून घेतलं, म्हणजे मग पुन्हा एकदा पूर्वीसारखीच स्वच्छ नितळ नदी वाहू लागेल. पुन्हा पाणवनस्पती डोलायला लागतील, फुलांवरचा मध गोळा करायला
कीटक येतील. गाड्या काढून हिल स्टेशनवर जायच्या ऐवजी संध्याकाळी स्वच्छ नदीकाठी माणसांची गर्दी दाटायला लागेल. नदीकाठची आपली ऐतिहासिक गावं पुन्हा एकदा पूर्वीसारखाच स्वच्छ मोकळा निसर्ग अनुभवू शकतील. भूतकाळचे तेज जागवू नदी काठी इतिहास वसे परत सजवुनी आज तेज कण भविष्य घडवू खास असे हल्ली बसल्या जागेवर सगळं मिळत. घरी इंटरनेट असलं आणि खिशात क्रेडिट कार्ड असेल ना तर वर्षभर घराबाहेर नाही पडलं तरी चालत. तिकडे जगाच्या दुसऱ्या टोकाला अमेरिकेत नाही तो ऑस्ट्रेलियात काय चाललंय ते सगळं घरात बसून अगदी लाईव्ह बघायला मिळतं. बघा प्रगती म्हणतात ती हीच. खरोखरच आज जग एका खोलीत कोंडून घेता येईल इतक्या जवळ आलंय. सगळं काही सहज उपलब्ध झालंय. पण हा दिवस माणूस प्राण्याला सहजासहजी मिळालेला नाही. त्यासाठी गेली हजारो वर्ष पृथ्वीवरल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या माणसांच्या गटांनी अतोनात वाटेल तितके परिश्रम घेतलेत. आता दुर्दैवानं आपण माणूस प्राण्याला वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये धर्मांमध्ये देशांमध्ये विभागलंय हे खरंय. पण कमी अधिक प्रमाणात माकडाचा माणूस होण्याच्या कामात सगळ्यांचाच मोलाचा वाटा आहे हे नाही विसरता येणार. आपण वेगवेगळ्या गोष्टींबद्दल विचार करायला कसे काय शिकलो असू, पोट भरणे या मूलभूत गोष्टीतच अख्खेच्या अख्खे दिवस आणि रात्री घालवतानाच्या काळात कुठले आलेत शोधबीन. जिथं दोन क्षण निवांत बसायला वेळ नाही तिथे कुठले आलेत नीती नियम आचार विचार पद्धती. पण मग माणसाला आगीचा उपयोग लक्षात आला. साक सापडलं. पोटापाण्याच्या प्रश्नासाठी दिवस रात्र भटकायचे दिवस संपले. आणि मग माणसाच्या जातीनं एक फार महत्वाचा निर्णय घेतला. हा निर्णय होता स्थायिक होण्याचा. कुटुंब बनवून एकमेकांच्या सहकार्यानं जगणं सुखकर बनवण्याचा. आणि मग माणसाच्या लक्षात आलं की आपली पहिली आणि मूलभूत गरज कोणती असेल तर ती जागेवरून न पळणारं अन्न. आणि ते त्याला शेतीच्या रूपानं गमसलं. पण या शेतीला जगवायचं तर पाणी हवं. आणि मग हळूहळू माणूस नदीच्या खोऱ्यामध्ये आला. त्याच्या भटकंतीवर त्याला कायमस्वरूपी उत्तर सापडलं. गेली हजारो वर्ष मानवाच्या पिढ्या या नदीच्याच सोबतीनं जगतायत. आपल्याला हे सगळं ऐकताना कदाचित शाळेतल्या इतिहास नाहीतर भूगोलाच्या पुस्तकातले धडे आठवत असतील. नाही, जसजसे मोठे होत गेलो आपण तसतसे हे धडे विसरूनच गेलो. जे विसरायला नको तेच नेमकं विसरून गेलो. मोठ्या शहरांमध्ये पाणी घरात पाईपमधून यायला लागलं आणि आंघोळ केल्यावरही पाईपमधूनच जायला लागलं. नदीशी प्रत्यक्ष संबंध तुटत गेला. महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा या नद्यांच्याच काठी बहरली. इथल्या भीमथडीच्या तट्टांनी यमुनेचं पाणी प्यायलंय. या भीमेच्या थडी म्हणजे तीरावर असंख्य गावं वसली आहेत आणि यातल्या कित्येक गावांनी इतिहास घडवलाय. मराठी माणसाला माथं टेकावंसं वाटेल अशी पवित्र ठिकाणं दिली आहेत.
जलदिंडीच्या निमित्तानं नदीकाठच्या या गावांचा इतिहास म्हणजे साऱ्या महाराष्ट्राचाच इतिहास. नद्या अनंत काळापासून वाहत आहेत, मात्र आधुनिक जगात शहरातल्या लोकांच्या नजरेतून, विचारांमधून नदीच्या प्रदूषणाचा विषय बाजूला पडल्यासारखा झालाय. आपलं नदीकडे दुर्लक्ष होतंय. ज्या मोठ्या शहरांनी नद्यांची गटारं केली आहेत त्यांना पाणी स्वच्छ करायला पुढे सरसवायलाच लागेल. म्हणजे फक्त राजकारणी किंवा समाजसेवक किंवा महानगरपालिका नाहीतच, आपापल्या घरात छोट्या प्रमाणावर पाणी अस्वच्छ करणाऱ्या प्रत्येक माणसाला संघटित होऊन नदी सफाईच्या कामात उतरावंच लागेल. मानवाचा इतिहास जर पुढच्या अनंत काळापर्यंत व्यवस्थित टिकून राहावा असं वाटत असेल तर आपल्याला ज्या नद्यांनी स्थैर्य दिलंय त्या नद्यांना सुस्थितीत ठेवण्यावाचून कोणताही पर्याय असूच शकत नाही. जलाशयातील निर्मळ जल हे शहर नगरीला शुद्ध मिळे. पुढे दाहती गटार गंगा पूर्ण बळीचा कान पिळे. प्रदूषणाची व्याख्याच करायची झाली तर इतकंच म्हणता येईल की आपण सारे सजीव ज्या निसर्गात जगतोय त्या वातावरणाचा निसर्गाचा तोल बिघडणे. आणि हा तोल बिघडवण्याचं काम शहरातली माणसं इतक्या जोरात करतायत की येत्या काही वर्षात कोणता धर्म शिल्लक राहील किंवा कोणतं राष्ट्र जगावर राज्य करेल यापेक्षा माणूस आणि ही जीवसृष्टी शिल्लक तरी राहील का असा विचार डोक्यात येतो. आपल्यासाठी सर्वात जास्त धोकादायक आहे जलप्रदूषण. आपल्या पृथ्वीवर खारट पाण्याचा समुद्र सोडला तर फारच कमी पाणी माणसाला वापरता येईल असं आहे. आधीच कमी असलेलं हे पाणी दिवसेंदिवस जास्त वेगानं प्रदूषित होत आहे. प्लॅस्टिक, वेगवेगळी रसायनं, उसाची मळी, खतांचे आणि कीटकनाशकांचे अंश, कत्तलखान्यांमधले अवशेष, शहरांचं सांडपाणी, हॉस्पिटल्सचा कचरा, हे सगळं या प्रदूषणामध्ये येतं. पाझर तलाव, जमिनीखालचं पाणी, नद्या, इतकंच कशाला आता तर पाऊस सुद्धा प्रदूषित झालाय. यामध्ये आपल्या डोळ्यांना जाणवणारं, दिसू शकणारं प्रदूषण आहे नद्यांचं. जर ही जलदिंडी आळंदीऐवजी पुण्यापासून सुरू झाली असती तर पाणी भयानक घाण करणाऱ्या पुणेकरांना आयुष्यभर लाजेनं मान खाली घालून राहायला लागलं असतं. पुण्याचं प्रदूषण आळंदी ते पार पंढरपूरपर्यंत आणि त्याच्याही पुढे आपला प्रभाव राखून आहे. अर्थात त्यामुळे मुंबई, रत्नागिरी किंवा नाशिक नगर नागपूरकरांनी ताठमानेनं फिरावं अशी परिस्थिती अजिबातच नाही. चढावरून उताराकडे वाहत राहणं हीच तर नदीची खासियत आहे. वरच्या अंगावरच्या एका देशाचा त्रास जसा दुसऱ्या देशाला होऊ शकतो तसाच त्रास एकाच देशातल्या दोन राज्यांना, एका राज्यातल्या दोन जिल्ह्यांना, एका जिल्ह्यातल्या दोन तालुक्यांना, एका तालुक्यातल्या दोन गावांना आणि एका गावातल्या दोन वस्त्यांना होणारच. मोठ्या शहरांमध्ये जलशुद्धीकरण प्रकल्प संख्येनं जास्त आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कमीत कमी. खालच्या अंगावर असणाऱ्या ग्रामपंचायतींसाठी मात्र कमीत कमी जलशुद्धीकरण प्रकल्प आणि शहराचं जास्तीत जास्त घाणेरडं पाणी.
प्रगत देशात पैशाचा माज, सत्तेची धुंदी, आम्ही स्वतःच्या सोयीनं जे जमेल ते करू असा दृष्टिकोन. गरीब देशात सगळंच महाग, त्यामुळे सांडपाण्याच्या शुद्धीकरणाची तर बातच सोडा. तिथे प्यायला दोन वेळचं स्वच्छ पाणी मिळायची मारामार. आणि भारतासारख्या विकसनशील राष्ट्रामध्ये तर प्रगतीकडे वाटचाल या गोंडस नावाखाली सगळ्याच नैसर्गिक साधन संपत्तीला अक्षरशः ओरबाडणं चालू आहे. जल प्रदूषणामुळे आज कितीतरी लहान जीव नष्ट झाल्यात जमा आहे. याच घाणेरड्या पाण्यावर पिकणाऱ्या भाज्या नदीच्या खोऱ्यात राहणाऱ्यांना खाव्या लागतात. आज शीतपेयांमधून कीडनाशकाचे अंश सापडतात म्हणून होणारी ओरड, उद्या ब्रेडपासून ते आईच्या दुधापर्यंत आणि अंड्यांपासून ते सफरचंदांपर्यंत जाऊन पोहोचेल. सिद्धटेक भागात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वाळू उपशामुळे तर नैसर्गिक शुद्धीकरण संपूनच गेलंय. त्यामुळे जमिनी खालचं पाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर खराब झालंय. अर्थात कोणीही कितीही कडक कायदे केले तरी त्यातून पळवाटा काढल्या जातात. रोज घर ते ऑफिस करणाऱ्यापासून ते शेतकऱ्यापर्यंत आणि कारखानदारापासून ते हॉस्पिटल सांभाळणाऱ्या प्रत्येकाचा पाणी खराब करण्यात सारखाच हातभार आहे. कमीत कमी प्लॅस्टिकचा, रसायनांचा वापर आणि योग्य सांडपाणी व्यवस्थापनामुळे आपल्या गावातून वाहणारी नदी तळ साफ ठेवणं नक्कीच सोपं होईल. फक्त चर्चा करून काहीही बदलणार नाही. चर्चेपलीकडे जाऊन संघटितपणे राजकीय नेत्यांवर दबाव आणावाच लागेल. राजकारण्यांना मतं मिळवण्यासाठी आणि खुर्ची टिकवण्यासाठी सांडपाणी शुद्ध करावंच लागेल. 2007 सालानंतर प्रत्येक शहराचा सांडपाणी नियोजनावरचा खर्च हळूहळू वाढतच जाणार आहे. शहरांमध्ये लोकसंख्या तर दिवसेंदिवस वाढतच जाईल, पण पाणी पुरवठा करणारी तळी, नद्या, धरणं मात्र तीच आणि तेवढीच असतील. मर्यादित पाणी साठा व्यवस्थित वापरायचा तर मनावर ताबा हवा. आपल्या सुदैवानं हे सारं प्रेमानं समजवणारी वारकरी संप्रदायाची भव्य परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. संतांची शिकवण, साधी राहणी, महाराष्ट्रव्यापी संघटन आणि जनजागृतीचं सामर्थ्य असलेल्या वारकरी संप्रदायाची मदत घेऊनच शहरातल्या लोकांना जलप्रदूषणाचा प्रश्न संपवता येईल. भीमा चंद्रभागा नदीवरच्या प्रेमामुळेच वारकऱ्यांची 750 वर्षांची थोर परंपरा नव्या युगाच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी, नदी सफाईसाठी जलदिंडीच्या रूपानं कामात उतरली आहे. कुटुंब आपल्याला समृद्ध करायचंय, स्वप्न खुणावत आहेत, पण विकासाच्या या मार्गावर आपले पाय या जमिनीवर घट्ट रोवलेले आहेत ना? नाहीतर प्रचंड मोठ्या वृक्षासारखे एक दिवस उन्मळून पडू आपण सारे.
कदाचित कदाचित तेव्हा शुद्ध पवित्र पाण्याचा एखादा थेंबही शिल्लक नसेल मुक्ती द्यायला. सातशे पन्नास वर्ष चालले प्रेम शांतीचे वार करी वल्ही वल्हवून जलदिंडी तर विघ्न प्रदूषण पार करी. मानव प्राणी उत्क्रांतीच्या वाटेवर त्याच्या इतर भाऊ बंदांच्या चार पावलं पुढे असलेला एक सजीव. डोक्यात सतत विचारांची चक्र फिरत राहतात आणि या निसर्गाबद्दल चित्रविचित्र भावनांची गर्दी दाटून येते. या अफाट निसर्गाला विराट विश्वरूपाच्या दर्शनाला माणसानं त्याला पटतील अशी नावं दिली. कुणी त्याला भगवंत म्हटलं तर कुणी सुपरनोव्हाचा विस्फोट, कुणी ठरवलं की या अफाट आकाशात आपल्यापेक्षा ताकदवान अशी शक्ती नाहीच, पण तरीही कुठंतरी गूढ प्रक्रिया मात्र चालूच आहे. त्यातूनच अनादि काळापासून आस्तिक आणि नास्तिक अशा दोन्ही प्रकारच्या माणसांना घेऊन आपल्या पृथ्वीचा इतिहास चालूच आहे. हळूहळू अफाट निसर्गाचा विराट विश्वरूपाचा वेगवेगळ्या पद्धतीनं शोध सुरू झाला. पूर्ण झालेल्या शोधातून पूर्णत्वाचा अनुभव आणि आत्मानंदाचा हा प्रसाद वाटण्यासाठी अनेक उत्सव जगभर बहरले. मुसलमान, ख्रिश्चन, यहुदी, हिंदू, बौद्ध असे अनेक धर्म तयार झाले. यापुढे जाऊन धर्माच्या विशिष्ट चौकटींमध्ये विविध पंथ बनले. मग प्रोटेस्टंट, सुन्नी, शिंटो, जैन, शीख असे अनेक पंथ उपपंथ बनत गेले. माणसांच्या या वेगवेगळ्या गटांनी मग धार्मिक यात्रा सुरू केल्या. हज, कार्निव्हल, अमरनाथ, शेरावाली, शबरीमला, शिर्डी, गाणगापूर, हजारो लाखोंच्या संख्येनं इथं भक्त एकत्र येतात. याच परंपरेतली अस्सल मराठमोळी आषाढी एकादशीची पंढरीची वारी. हा यात्रा प्रवास सगळ्यांहून वेगळा आहे. ठरलेल्या तिथीला दरवर्षी ही वारी करणं अपेक्षित असतं. पंढरपूरला श्री विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल किंवा पांडुरंग म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा अवतार. आपल्या गावामधून चालत पंढरपूर पर्यंत भजन अभंग म्हणत पायी जाण्यामागे जर एखादा विशिष्ट उद्देश असेल तर तो म्हणजे प्रवास घडावा, साऱ्या समाजानं एकत्र यावं, याचबरोबर आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं आहे याची सतत जाणीव राहावी हाच आहे. वारीची परंपरा ज्ञानेश्वरांच्या पूर्वजांच्या काळापासून सुरू आहे.
जरी हे सारे संत शरीरानं आपल्यात नसले, तरीही सूक्ष्म आत्म्याच्या रूपानं आपल्या बरोबरच आहेत ह्या विश्वासामुळे त्यांच्या पालख्या घेऊन वारकरी पंढरीला येतात. म्हणजेच शरीर संपलं तरी वारी कधीच संपत नाही, वारी करायची प्रेरणा संपतच नाही. एका संताच्या पालखीबरोबर 100 ते 150 दिंड्या असतात. दिंड्यांना नंबर दिलेले असतात आणि क्रम ठरलेला असतो. विणेकरी अभंग सांगतो आणि बाकीचे त्याच्या मागून गातात. पताका आणि झेंडे घेतलेले सर्वात पुढे, त्याच्या मागून विणेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन आणि पाण्याचे हंडे घेतलेल्या स्त्रिया असा क्रम असतो. सिग्नल तोडणाऱ्या आणि कोणताही नियम न पाळणाऱ्या शहरातल्या लोकांचा विश्वास बसणार नाही इतकी जबरदस्त शिस्त कुणीही न सांगता वारीमध्ये पाळली जाते. संपूर्ण महाराष्ट्रभर, विशेषतः आळंदी आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी गुरुकुल पद्धतीनं चालणारे विविध मठ आहेत. त्याच्या जोडीला आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्थेचंही काम सुरू आहे. आयुष्यात करिअर पलीकडे जाऊन स्वतःचा शोध घ्यायची इच्छा असणारे तरुण इथं येतात. संत वाङ्मयाच्या सखोल अभ्यासाबरोबरच जगावं कसं याचा स्वाध्याय इथं सुरू होतो. आधुनिक युगात सर्वसामान्य माणसासमोर वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे प्रश्न उभे आहेत. या समस्यांना समजून घेणारी आणि भजन, कीर्तन, अभंग यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा निसर्गाच्या जवळ जाण्याचा संदेश देणारी वारकऱ्यांची नवीन पिढी इथं आकार घेत आहे. इथे वारकरी म्हणजे नक्की काय हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जो माळ घालतो, हरिपाठ म्हणतो, पंढरीची वारी करतो आणि हरिनाम सप्ताहात सामील होतो तो वारकरी. आजच्या घडीला प्रदूषणावर मात द्यायची तर मनावर ताबा हवा, प्रत्यक्ष कृती हवी आणि मुख्य म्हणजे निसर्गाबद्दल आत्मीयता हवी. म्हणजेच आपल्या सर्वांनाच वारकरी व्हावं लागेल. दिंडीचा हा प्रवाह, हा प्रवाह फक्त विचारांचा नाही, भावनांचा नाही, आंधळ्या भक्तीचा तर नाहीच नाही. आणि म्हणूनच हा प्रवाह आहे पाण्यासारखा. पाणी जे साऱ्यांच्या तहानेला शांत करत, तृप्तीचा अनुभव देत वाहत राहत. जल प्रदूषणाचं संकट हे स्वतःला समजावून घ्यायची संधी आहे असं मानून पाण्याच्या प्रवाहाला आपलं माध्यम बनवून वारकऱ्यांची ही परंपरा पुढे चालली. 2002 पासून सुरू झालेली जलदिंडी, नदी साफ करायची तर धर्म, देश, पंथ, विचार, राजकीय पक्ष हे सगळं बाजूला ठेवून पाण्यात उतरलेले हे जलवारकरी. साऱ्या विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानदेवांचा आशीर्वाद घेऊन अनामिक गूढ अशा विश्वाची काळजी घेणाऱ्या विठ्ठलापर्यंतचा हा प्रवास पवित्र नदीमधून जिवंतपणी.
अस्थी होऊन व्हायच्याही आधीच. अध्यात्म आणि पर्यावरण स्वास्थ्य आनंदाचा शोध धरू सकारात्मक सहयोगातून आत्मबोध जन बोध करू. जलदिंडी सकारात्मक स्वास्थ्य पर्यावरण आणि अध्यात्म यांची सांगड घालणारी. खऱ्या अर्थाने बघितलं तर पर्यावरण आणि स्वास्थ्य यांचा जर मिलाप केला तर सत म्हणजे सगळी प्रकृती आली, आणि अध्यात्म म्हटलं तर ते परतत्व आलं. त्यामुळे ब्रह्मांडात जे काही आहे ते ह्या खऱ्या म्हणजे ह्या सगळ्या वैचारिक पातळी ह्या जलदिंडीच्या अख्यारितीत येते. त्याच्या काही अंगांना विकसित करत ही डॉक्युमेंटरी बनणार आहे. पण मी बोलतो आहे ते जलदिंडीच्या वैचारिक पातळीवर. ह्या नदीपात्रावर नौकानयनाचा आनंद मी एका तपाहूनही अधिक घेत होतो. बाकीचे सांगायचे मला की आम्हाला पण बोटी शिकवा, पण मी मुद्दामूनच शिकवत नव्हतो. आपल्या खेळामध्ये दुसऱ्यांची लुडबुड नको होती. बघता बघता माझा मुलगा मोठा झाला, शाळेत जाऊ लागला. त्याला म्हटलं अरे चल रे आपण बोट शिकूया. उत्साहाने आला खरा, पण नाव हलताच घाबरला. म्हटलं अरे वेड्या तुला तर पोहता येते, मग कशाला घाबरतो. तो म्हणाला हे पाणी बघा, या पाण्यात पडायची मला मुळीच इच्छा नाही. आणि त्यावेळेस मात्र लक्षात आलं काय वारसा मी देणार होतो माझ्या मुलाला, बिल्डिंगा प्रॉपर्ट्या इस्टेटी, का हा जो वारसा मला स्वच्छ नदीचा निर्मळ हवेचा तो वारसा जो मला माझ्या वाडवडिलांकडनं मिळाला तो मी केव्हा देणार होतो. आणि त्यावेळेस मला जाणवलं नदीची खालावलेली परिस्थिती. काहीतरी करावं नदीच्या स्वच्छतेसाठी म्हणून मी प्रयत्न सुरू केले. अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना सद्य परिस्थितीची माहिती सांगितली, दोन चार मीटिंगा झाल्या. ते म्हणाले आपण करूया काहीतरी. पण ज्यावेळेस माझा त्यांच्याकडचा ससेमिरा वाढला ते म्हणाले डॉक्टर काळजी कशाला करता, 2025 साली नदीत पडणारा प्रत्येक पाण्याचा थेंब हा स्वच्छ असेल. आणि त्यावेळेस मात्र जोरात चापट मिळाले. म्हटलं 2025 पर्यंत आपण उभं राहू का रे, आपणच यथाशक्ती काहीतरी करावं. या उद्देशाने मग मित्रांना बरोबर बबनरावांना प्रवीरला बरोबर घेऊन मग नदीच्या सफाईचं काम सुरू. यथाशक्ती जे होईल ते होईल, दुसरे काय करत नाही त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, आपल्याला काय करता येईल तेवढं करत राहायचं. आणि ह्या उद्देशाने जलपर्णी काढण्याचं काम आम्ही सुरू केलं. नदीवर काम करत असताना फिरत असताना काही गोष्टी मात्र जाणवल्या, त्या म्हणजे नदीची अखंडता. नदीची विभागणी कधीच शक्य नाही. ही पुण्याची नदी, ही दौंडची नदी, ही लोणावळ्याची. 1995 साली आईच्या देहांताच्या वेळेस मी तिच्या अस्थी इंद्रायणीत सोडले. त्यावेळेस शेजारी उभे असलेले वडील सासरे म्हणाले की बाबा रे आम्ही ज्यावेळेस जाऊ तेव्हा ह्या दूषित इंद्रायणीच्या पाण्यात आमचा शेवटचा अवशेष नको सोडूस, कुठच्या तरी वाहत्या ठिकाणी नेऊन त्यांना सोड, जिकडे पाणी वाहत असेल स्वच्छ असेल. 2002 साली मी त्यांना मुकलो आणि त्यांचे शब्द आठवले. कुठच्या स्थानी जावं हा विचार करताना तुळापूर हे स्थान आठवलं. तिथे त्यांच्या अस्थी संगमावर सोडल्या आणि काठावरच्या झाडीत फिरत होतो आणि एक अभंग आठवला, पंढरीचा राजा उभा भक्त काजा उभारुनी भुजा वाट पा. आणि तो कुठे उभा आहे, तो उभा आहे भीमातीरी. त्या क्षणी विचार आला की आपण वारीच्या परंपरेसारखं आळंदी ते पंढरपूर हे नदी मार्गे का जाऊ नये, आणि जलदिंडी हा विचार सुचला. माऊलींचं तुकोबांचं अधिष्ठान घेऊन ही जलदिंडी स्वतःची ओळख
स्वतःची समाजातली ओळख, स्वतःची विश्वाच्या नात्यातली ओळख होण्यासाठी दरवर्षी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी प्रस्थान ठेवतो. पर्यावरणावरच्या कामाने आधीच लक्षात आलं होतं की नदीची सफाई जर करायची असेल तर एका गावाने किंवा एका शहराने पुढाकार घेऊन फक्त तेवढ्यापुरता सिमेंट ठेवून करण्याजोगं शक्य नाही आहे. तर त्याला नदी काठावरच्या सगळ्या गावांचा, शहरांचा, किंबहुना अख्ख्या नदी खोऱ्याच्या साथीचा एक संघ होत प्रयत्न आवश्यक आहे. म्हटलं आपण गावांना सुद्धा सांगूया की बाबा रे कृपया घाण करू नका. पण ज्यावेळेस मी खालच्या गावांकडे गेलो, तिथली सद्यस्थिती बघितली, त्यावेळेस लक्षात आलं की 99% किंबहुना 100% कचरा हा मोठ्या शहरांकडनं गावांकडे. गावं नदी खराब करणारच नाही, तो त्यांचं जीवनच त्याच्यावर. त्यामुळे शहरातल्या लोकांनी हे अतिशय जबाबदारीने एकात्म भावनेने की बाबा गावं सुद्धा, गावातली माणसं सुद्धा मीच, मी सोडलेलं सांडपाणी त्यांचं पिण्याचं पाणी होत, मी टाकलेला प्लास्टिकचा कचरा खाली बंधारे फोडतो आहे, झाडं मारतो आहे, पूल तोडतो आहे, हे मात्र शहरातल्या लोकांनी लवकरात लवकर उमजून घ्यायचं. पाण्याची ओळख झाली, नुसती ओळख होऊन उपयोगाचं नाही, तर त्याच्याबरोबर मैत्री व्हायला पाहिजे. आणि नंतर जर जलदिंडीसारखा प्रवास करायचा असेल तर पाण्यावर मात्र पूर्ण भक्ती पाहिजे, एक समर्पणाची भावना पाहिजे, त्याच्या ताकदीची पूर्ण ओळख तर पाहिजेच पाहिजे, आणि एक वेडा ध्यास पाहिजे की मी जाणारच, हाची नेम आता न फिरणे माघार. प्रत्येकाला जरी जलदिंडीवर प्रत्यक्ष आळंदी पंढरपूर या मार्गावर येतानाही आलं, तरीही त्यांनी जलमैत्री यात्रा मात्र प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात निघू शकेल. त्या त्या शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या उगमापासून तर त्या गावातल्या ग्रामदैवतेपर्यंत जलदिंडीच्या सुरुवातीला आणि जलदिंडीच्या प्रवासात बऱ्याच जणांनी हा प्रश्न केला की अरे तुमची प्रवासाची सुरुवात आळंदी आणि पंढरपूर ही हिंदू धर्मक्षेत्र आहे, नावसुद्धा दिंडी, जे पण एक प्रकारे हिंदू धर्माशी संलग्न आहे, सांप्रदायाशी संलग्न. त्यांच्या ह्या प्रश्नाला माझं कायमचं असंच उत्तर राहिलं आहे, आणि जे की खरं आहे की जल म्हणजे पाणी म्हणजे जीवन. जिथे जिथे नदी कोरडी पडली तिथे तिथे वस्ती उजाड झाली. स्वास्थ्य कोणाला नको असतो? स्वास्थ्य काही फक्त हिंदूला असतं असं नाहीये, ते ख्रिश्चनालाही तेवढंच महत्वाचं आहे. त्यालाही शरीर आहे, त्यालाही मन आहे, त्यालाही बुद्धी आहे, त्याचाही सगळा प्रवास आनंदात जगण्यासाठीच आहे. पर्यावरण असल्याशिवाय स्वास्थ्य तरी कसं टिकावं? दिंडी हा शब्द म्हणजे प्रवास, एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत केलेला प्रवास. त्याच्यावर हिंदू धर्माच्या ह्या शब्दावर मक्तियारी आहे असं मुळीच नाही. हज यात्रा जी आहे ही एक प्रकारची दिंडीच आहे. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा बऱ्याच दिंड्या आहेत. पायी चालणारे श्वेतांबर आणि दिगंबर साधू हे सुद्धा दिंडीवरच आहे. किंबहुना प्रत्येक जीव हा दिंडीवर आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंत. त्यामुळे दिंडी म्हणजे प्रवास, एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत केलेला तो प्रवास प्रत्येकाला करायचा. आणि नदी खोऱ्याचा आश्रय घेऊन, नदी खोऱ्याची एकसंगता साधत तिथे असलेल्या जीवांची, प्राणीमात्रांची, वनस्पतीची, वेगवेगळ्या समाजातल्या थरांची, धर्मांची, जातींची, पातींची, हा जलदिंडीचा खरा प्रवास. माझी ओळख जर मी शरीर म्हणून केलं तर मला शरीराच्या निगेच्या कर्मांचं कायमच प्राधान्य राहणार. माझी ओळख मी चेतना म्हणून जर केलं तर त्या सुदृढ शरीराला उत्साहाची जोड मिळणार. माझी ओळख जर मी मन म्हणून केलं तर मनाच्या विकासासाठी, मनाच्या प्राबल्यासाठी
मनाच्या शुद्धते आणि निर्मळतेसाठीचे माझे प्रयत्न असणार. माझी ओळख मी जर विज्ञान किंवा बुद्धी म्हणून जर मी केलं तर बुद्धीला चेतना प्रेरणा देणाऱ्या नवीन काहीतरी शोधण्याच्या मार्गाचा मी वाट सरू. आणि जर माझी ओळख मी आनंद म्हणून केलं तर कायम चिरस्थायी आनंदात राहण्याचा माझा कायमचा निवास असेल. ह्या सगळ्या गोष्टीला धरून पर्यावरणाचा गाभा असणं गरजेचं आहे. माझी ओळख पर्यावरण ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी पर्यावरणाची निगा राखेन. आणि ती निगा राखल्याबद्दल कोणाच्याही बक्षिशीची अपेक्षा राहणार नाही. किंवा आपण पर्यावरणाची निगा राखतो आहोत याचा कदाचित गर्वही होईल. पर्यावरण आणि मी तरी कुठे भिन्न आहे. मी सोडलेलं पाणी अन्नाच्या दुधाच्या रूपाने परत माझ्यात आलंच. थोडक्यात पर्यावरण ही मीच आहे. तो माझ्या अस्तित्वाचा सगळ्यात बाहेरचा म्हणजे सहावा कोश. दिंडीमध्ये एक रिवाज आहे, जो कोणी विणेकरी असेल त्यांनी विणणा खांद्यावर घेऊन अविरत खाली न ठेवता चालायचे. माझ्या या पिढीला पर्यावरणाच्या रक्षणाची स्वास्थ्याच्या जोपासनेची परंपरेतल्या सकारात्मक विचारांची वीणा मिळालेली आहे. ती शुभं करोति कल्याणम ह्या प्रार्थनेसारखी असावी, मोठ्यांच्या आदराची असावी, एकमेकांच्या प्रेमाभावाची असावी, विश्वबंधुत्वाची असावी. ही वीणा आपल्या जीवनाचा थांबा येईतोपर्यंत चालू ठेवणं हे प्रत्येक पिढीचं कार्य झालं. अहमाचे दंभ विरले, थेंबाशी थेंब जुळले, प्रेमाचे कुंभ भरले, चिंब चिंब किरणांचे पुंज उजळले, रंगाचे बीज लोपले, ज्ञानाचे गुंज ऐकले, बिंब पूर्णाचे ओंकार. अकरा गावी होय विसावा, प्रेम आयोजन सिद्ध आहे. शहर गाव तिथि तारीख जलवार करी कटिबद्ध आहे. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर दसऱ्यानंतर दुसऱ्या दिवशी जलवारकरी आळंदी पासून ते पंढरपूर पर्यंत पाण्यामधून जातात. जातात कसे? तर होड्यांमधून. होड्या कोणत्या? तर कयाक, सेलबोट, मोटरबोट आणि डिंगी. एकूण किती लोक पाण्यावरून प्रवास करतात? तर जवळजवळ 40 ते 50 जण. जिथे जिथे मध्ये बांध बंधारे लागतात तिथे होड्या खांद्यावर उचलून पलीकडे टाकायच्या. सकाळी साधारण 6 ते 7 वाजता प्रवासाला सुरुवात होते. आणि टप्पा मोठा नसला तर 4 ते 5 वाजेपर्यंत पुढच्या मुक्कामाला पोहोचता येतं. दुपारच्या वेळेला करायचं जेवण हे मोटरबोटीमध्ये घेतलं जातं. जशी भूक लागते तसे कयाकर्स किंवा मग सेलर्स मोटरबोट जवळ येतात आणि खाऊन झालं की पुन्हा आपापल्या पद्धतीनं पुढे जात राहतात. मुख्य थांब्या व्यतिरिक्त जलमार्गात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर गावकरी पालखीची पूजा करण्यासाठी आग्रह धरतायत. दिवसेंदिवस दर्शन घेणाऱ्यांची ही संख्या वाढतच चालली आहे.
रस्त्यानं जायचं म्हटलं तर सुमारे 220 किलोमीटर्सचं अंतर आहे. पाण्यावरून मात्र आळंदी ते पंढरपूर हा टप्पा साधारण 450 किलोमीटर्सचा होतो. 450 किलोमीटर्स नदीतून जायची हिंमत बनल्यावर आपण पंढरपूरला पोहोचतो आणि लक्षात येतं की या जलदिंडी मार्गावरून हजारो लाखो लोक येतील, येतीलच. प्रदूषित पाणी साफ करायचं तर त्या पाण्याचा प्रवास, त्या पाण्याचा मार्ग तर कळायला हवा, दिसायला हवा. म्हणूनच आता पाहुयात जलदिंडीचा मार्ग. नुसता मार्ग नाही तर जलदिंडीकरांचा, तुमचा, आमचा, सगळ्यांचा कर्मप्रवास. कारण हा मार्ग तुम्ही पाहिलात की तुम्हालाही आणखी कुठल्या तरी नदीवरून प्रवास करावासा वाटेल असा आम्हाला विश्वास आहे. माझं नाव समीर उत्तमराव निक्कम, राहणार संगमवाडी. मी माऊली सेवा प्रतिष्ठानमध्ये काम करतो. जलदिंडींचं मला डॉक्टर येवलेंकडून कळालं आणि जलदिंडीबद्दल पूर्वीपासून उत्सुकता होती जलदिंडीला यायची, तर यावर्षी योग आला. आणि जलदिंडीला येण्यामागचं कारण फक्त एवढंच होतं की जलदिंडीत येऊन थोडी वेगळी मजा अनुभवायला मिळेल,
तिथं मिळाली, पण एक माझ्यात मला स्वतः एक सुधारणा करूशी वाटते आता भविष्यात, की मी जे आता इथं येताना जलपर्णी त्याच्यात अडकलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, ज्या आजपर्यंत मी माझ्या घरातून दुधाच्या पिशव्या आणि कॅरी बॅग अशा बाहेर टाकायचो, गटरीत टाकायचो की जातील कुठंतरी नदीला मिळतील, जे हार ते पिशवीमध्ये बांधून मी नदीला आणून विसर्जन करायचो, देवाचं आहे कुठंतरी नदीत विसर्जन करू, पण आज मी ते टाकलेलं आज माझ्या डोळ्यांनी मला इथं अडकलेलं दिसतंय, याचं मला दुःख वाटतंय. त्याच्यामुळं इथं काय काय प्रॉब्लेम होतात लोकांना, शेतकऱ्यांना किती अडचणी येतात या मला दिसत आहेत, आणि त्यामुळं असं वाटतं की इथून पुढं मी आता ते टाकणार नाही असं मी निश्चय केलेलं आहे, आणि माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांनाही या गोष्टी सांगेल. की सुरुवातीला विचार करताना माझ्या लक्षात हे असं काय होऊ शकतं हीच थोडीशी मला ही कल्पना, ही प्रक्रियाच मला मोठी गमतीदार आणि एका दिवशी आश्चर्यकारक पण तितकीच होत असेल महत्वाची वाटते. पूर आला ना आमच्या गावात आहे ना, सगळे पुण्याची ह्याची दौंडची असे आसपास गावातले सगळे घाणी येते इकडे, थैल्या बिल्या सगळ्या घाण म्हणजे इतकी घाणी येते. या सगळ्या नवीन चंगळवादी जीवनशैलीत आपण रिसॉर्टला जातो, पिकनिकला जातो, फिरायला जातो, परंतु एक 12 दिवसांची दिंडी काढणं एका वैयक्तिक अनुभवातून, आणि त्या योगाने मला असं वाटतं की तरुण वर्ग एवढा 12 दिवस एकत्र राहणं वेगळ्या उद्देशाने आलेलं आहे, मला फार महत्त्वाचं वाटतं. आणि असं म्हटलं जातं की पुढचं महायुद्ध आता पाण्याच्या प्रश्नावरनं होणार आहे, आपल्याकडे एकीकडे विजेचा आणि पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस महाराष्ट्रापुरता तर अतिशय भयानक होत असताना, असा एक अवेअरनेस दाखवून काही माणसं एकत्र येत आहेत, आणि ते येत असताना त्याच्यामध्ये कुठलाही मला राजकीय रंग दिसत नाही आहे, त्यांचं एक सांस्कृतिक आणि सामाजिक पर्यावरण जपण्यासाठी ही तरुण मंडळी एकत्र येऊन एक सुसंवाद घडवत आहेत, हे मला भयंकर अभिनंदनास्पद वाटतं. आणि पुढे मागे कधीतरी या जलदिंडीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होता येईल अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. माझ्या शुभेच्छा. अभिषेक ऐश्वर्याच्या लग्नाच्या पासनं तर प्रिन्स खड्ड्यात पडल्या अशा बातम्या मीडिया जेव्हा देत असतो, तेव्हा अशा काही चांगल्या सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांची नोंद मीडियाने घ्यावी असं आवाहन मी या प्रतिक्रियेद्वारे करतो. आम्हाला राग येऊन काय उपयोग आहे का पण आता काय सगळे चलतात तसेच चालतोय आम्ही बी सगळे कसे चालतो मग जाऊ द्या गेलं पाणी खाली जाऊ द्या मरू द्या ह्या विचारच करत नाही ना कोण कोणाचा. संपूर्ण तरुण पिढीनी जर डॉक्टर येवले यांचा हा विचार पुढे नेला तर महाराष्ट्रातल्या ज्या नद्या आहेत त्यांची जी नासधूस झालेली आहे, जे प्रदूषण झालेलं आहे पाण्याच्या संदर्भातलं, ते नाहीसं व्हायला फार वेळ लागणार नाही अशी माझी श्रद्धा आहे. मी काय म्हणतोय आता आमचा मासेमारी व्यवसाय काय जाळे बिळे सोडले ना पाण्यामध्ये तर पूर्ण असे खाजं सुटते ना त्या घाणीमुळं अख्खा गाळूस मालतो खाल्लं काळा गाळ सगळा त्या टायमाला पाणी खाजू आलं नाही आणि एक टाइम कधी झोपलं आणि त्याच्यानंतर झोप कधी उघडे झाले त्याच्यानंतर बिलकुल झोप लागत नाही. तुम्हाला 1 वाजू 2 वाजू नंतर मग मंडळीला आम्ही म्हणतो कांगवा घेऊन पाय खाजव, जी कांगवा ना डॉक्टरला ती घेऊन पाय खाजव मुलांना, त्याशी तुम्ही माझ्या लहान मुलीला मारलंय मी पाय खाजव म्हणून, झोपेमध्ये होतो ते उठून पप्पा पप्पा म्हणाले उठून बसले होते, म्हणलं पिया म्हणलं जरा पाय खाजव रे म्हणलं जरा, नाही म्हणलं म्हणाला झोप लागायची म्हणते, नाही म्हणलं पाय तिला झापड मारून तिने पाय खाजवे बसले रात्री म्हणून, असलं डेंजर पाणी चावतं ती. माझा या संपूर्ण जलदिंडीला पूर्ण पाठिंबा आहे आणि जर मला वेळ मिळाला तर मी नक्कीच डॉक्टर येवल्यांबरोबर हा प्रवास करू इच्छितो, लोकांना सांगू इच्छितो, आणि मला वाटतं कलाकार लोकांच्या जवळ जास्ती लवकर पोहोचू शकतो. लवकरच मी डॉक्टर येवल्यांशी बोलणार आहे आणि मला ह्यामध्ये काही करता येईल का हे डेफिनेटली बघेन मी. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा अध्यक्ष म्हणून आणि एक कलावंत म्हणून एक माणूस म्हणून जलदिंडी आणि जलवारकरी त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. ते काम करत आहेत, ते फार सुंदर काम करत आहेत. पुरे पुरे हा संसार आता आता झाला पार, पुरे पुरे हा संसार आता आता झाला पार, मध्यावरती आली आता बुडून जाईन नाव, मध्यावरती आली आता बुडून जाईन नाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला नाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला नाव. याचा अर्थ असा की समजा पुरे पुरे आता संसार करून करून थकलोय, आता बार मध्यावर आलोय म्हणजे की संसाराच्या मध्यावर आलोय
इकडे जाता येणार आणि इकडे जाता येणार अशी गत झाली तरी तू दिसा ना देवा, मनोहर रूप देवा तुझे मला. मुळात एक गोष्ट मला सांगण्यास खेद होतो की पाणी शुद्ध करण्यासाठी आपल्या परमेश्वरला त्यातून प्रवास करावा लागतोय. मुळात माणसाचं पहिलं कर्तव्य आहे की मनुष्याला जगण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या त्यातलं पाणी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण मानतो, तर आपण त्याला परमेश्वराच्या जागीच खरं तर मानलं पाहिजे. पण ठीक आहे, काही का होईना, खूप लवकर आपल्याला हे सुचलं कारण याच्यानंतर खूप विचित्र अवस्था होणार आहे, प्रदूषणाचं प्रमाण वाढणार आहे आणि जवळजवळ पाण्याचं दुर्भिक्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये असताना पाणी वाचवणं हे मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे. तर ही दिंडी वर्षानुवर्ष चालत राहू दे, समाजात एक वेगळी चळवळ उभी राहू दे आणि माणसाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जगण्यासाठी त्याचं रक्षण करण्याची एक बुद्धी या निमित्तानं मिळू दे अशी प्रार्थना मी त्या परमेश्वराच्या चरणी करतो आणि तुम्हा सगळ्यांना या दिंडीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. पाण्यातून येणारी दिंडी आम्ही आजपर्यंत पहिल्या जन्मल्यापासून मी पहिल्यांदाच पाहतो म्हणजे आत्तापर्यंत. आणि उलट आम्ही तुमचं हे सगळं पाहून थांबलो होतो की नेमकं काय चाललं म्हणून पाहतो. तेवढं त्यांनी सांगितलं की आम्ही पाणी आता आम्ही विचार करत होतो इथे की आता इथं वाळू आहे मग आता हे नेमकं काय करणार पाण्यातून दिंडी. तर तेवढ्यापुरतं त्यांनी सांगितलं की आम्ही ते सुद्धा खांद्यावरती उतरून नेऊन पाण्यापर्यंत नेतो. केवळ कामाच्या व्यवसायाच्या धावपळीमुळे मी या जलदिंडीत सहभागी होऊ शकत नाही, पण मला खूप आनंद झाला असता. आणि आज अशी परिस्थिती आहे की महत्त्वाची गोष्ट आहे पण त्याला जोपर्यंत पब्लिसिटी मिळत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं महत्त्व लोकांना पटत नाही, हे दुर्दैव आहे आपलं. पण काही का असं ना, ह्या निमित्ताने जलदिंडी ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांना सर्व नद्या स्वच्छ ठेवण्याचं जे आवाहन करण्यात येते या संपूर्ण त्यांच्या दिंडीला माझ्या मनापासून शुभेच्छा. हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि हा उपक्रम जर इतर तीर्थस्थळी राबवला गेला तर त्यामुळे पाणी प्रदूषण खूप सारं नियंत्रणात येऊन आपलं जगणं सुखावह होईल असं मला वाटतं. जलदिंडीसाठी शुभेच्छा आहेतच, पण ह्या प्रकारचे उपक्रम सध्या समाजात राबवणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. पाण्याचं प्रदूषण म्हणजे असं की पाणी आपण जे भीमा इंद्रायणीतून ज्या वेळेस आलो त्यावेळेस पाणी किती आपल्याला संगमापर्यंत छान वाटलं आणि तिथून खाली आल्यानंतर आपलं मुळामुठ्याचं पाणी आणि ह्याचं पाणी दोघं मिक्सचर झाल्यानंतर या पाण्याचा फरक एकदम काळा पडला गेला. म्हणजे आपल्या इकडनं पुण्यातून जे पाणी येतं ते एकदम घाणेरडत पाणी समजायचं. मला स्वतःला माणूस म्हणून अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आणि त्यानिमित्ताने होणारी ही फिल्म अत्यंत महत्त्वाची वाटते, कारण की नद्या किंवा पाणी हे अत्यंत आपल्या जीवनातला महत्त्वाचा आणि आवश्यक भाग आहे. आणि त्यामुळे ही डॉक्युमेंटरी बघत असताना मला वाटतं की अत्यंत खूप चांगल्या आणि सिन्सिअर ॲटिट्यूडनी सगळ्यांनी ती बघावी, ती समजून घ्यावी. जे श्रद्धास्थान लोकांचं आहे ते श्रद्धास्थानच जर पाण्यातनं येत आहे, ज्या दिंड्या ज्या पालख्या त्या पाण्यातनं येत आहेत म्हटल्यानंतर लोक जे पाण्याचं प्रदूषण करतायत किंवा होत आहे तर ते जास्तीत जास्त पाणी स्वच्छ ठेवण्याचं, कारण माझी श्रद्धा असेल माझा पांडुरंग माझा देव हा ह्या पाण्यातनं आता येणार आहे, त्याचं आगमन होणार आहे, तर त्यामुळे तिकडे हळूहळू हळूहळू लोक ते स्वच्छ ठेवण्याचा ते जास्तीत जास्त तिकडे त्याची काळजी घेण्याचा निगा राखण्याचा प्रयत्न करतील आणि त्यातनं हे प्रदूषण हळूहळू हळूहळू थांबेल असं त्यांचं म्हणणं आहे. मला खरंच खूप उल्लेखनीय आणि स्तुत्य असा हा उपक्रम वाटला. मला असं वाटतं की आपण देवाला खूप मानतो आणि देवाच्या भीतीमुळे म्हणजे आदरयुक्त भीतीमुळे आपण बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्ह करत असतो. फक्त मला एकच सांगावं असं वाटतं की ही जी जलदिंडी आहे किंवा हा जो प्रकल्प आहे ही जी योजना आहे ही केवळ 2-4 दिवसापुरती मर्यादित न राहता सगळ्या लोकांनी ती त्याच्या मागचं कारण काय आहे किंवा तो प्रकल्प किंवा ती योजना कशासाठी राबवली जाते आहे हा उद्देश जर डोक्यात ठेवला किंवा तो मनात ठेवला तर मला वाटतं खरोखरच ती योजना यशस्वी होईल आणि आपलं साध्य जे आहे ते साध्य होईल. हा जो सोयरे होणं भाग आहे हा मित्र होण्याच्या पुढचा आहे. एखादा सगळा सोयरा म्हणजे मित्र नाही, मित्राचाही पुढचा आहे. ज्याच्याशी आपण आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी बोलू शकतो, आपल्या मनातलं बोलू शकतो, त्याला म्हणायचं सोयरा. आज ही सगळी मंडळी वेगळ्या पार्श्वभूमीची एकत्र आलेली आहे, या दिंडीमध्ये आपल्याबरोबर ही सगळी प्रवास करतायत, पण नंतर ती यथेष्ट पाण्यात डुंबली, यथेष्ट एकमेकांच्या बरोबर खेळली आणि पुन्हा पंढरीच्या दिशेने निघाली. त्याच्यामध्ये हे जे सोयरेपणाचं दर्शन घडलं
म्हणजे परमेश्वराचं दर्शन अंशतः घडल्यासारखं आहे. आणि त्याच्यानंतर इतक्या छान रम्य ठिकाणी येऊन आपल्या सगळ्यांच्या सहवासात हा वेळ जातो आहे, ही त्या सोयरेपणाचं एक दुसरं रूप आहे. आळंदीला जेव्हा मी जातो तेव्हा देवस्थानाकडे जातो, इंद्रायणी नदी जेव्हा पाहतो तेव्हा इतकं वाईट वाटतं की त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि वर्षानुवर्ष ती नदी आटत चालली आहे, त्याचं प्रदूषण वाढत चाललं आहे असं नेहमी वाटतं. आणि वाईटही वाटतं पण आपण काही करू शकत नाही त्याचं, आपण फक्त देवस्थानात जातो आणि परत येतो. पण डॉक्टरांनी हा जो उपक्रम सुरू केला आणि गेली 5 वर्ष तो राबवत आहेत आणि ह्या उपक्रमासाठी एवढी आता हळूहळू माणसं बरीच जोडली जात आहेत, काहीही माझ्या बाजूने आणखी काही वेगळं करता आलं तर मी नक्की करेन. आणि हा उपक्रम मोठा व्हावा आणि देशभर ह्या उपक्रमाचे वेगवेगळ्या रूपाने त्याचे पडसाद व्हावेत असं मला वाटतं आणि ह्यासाठी माझ्या शुभेच्छा आहे. प्रदूषण रोखावं पाण्याचं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे, त्याला माझ्यातर्फे तर शुभेच्छा आहेतच. कारण जर पाणीच नसेल तर आपण जगू शकत नाही, आपली मुलं जगू शकत, निसर्गच जगू शकत नाही पाण्याशिवाय. त्यामुळे प्रदूषण रोखण्यासाठी यांनी जे कार्य हातात घेतलेलं आहे ते अत्यंत स्वागतार्ह आहे. सर्वांगी आला घामा, बाळ्याचा नाही माझ्या आला. पोटी धरवणी आदमा, सर्वांगी आला घामन, एका जनार्दनी प्रेम येशोदेसी माईना. रडता राहिना रडता राहिना. जलदिंडी ह्या प्रकल्पासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. गेली 5-6 वर्ष आळंदी ते पंढरपूर जलवारकरी जी एक जलदिंडी काढतात, ज्या निमित्तानं पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला जातो, प्रदूषण रोखण्यास मदत होते, तर अशा या जलदिंडीस माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. आळंदी ते पंढरपूर दरवर्षी वारी निघते पण काही वारकरी जलमार्गाने जात आहेत, हे खरंच नवलाची गोष्ट आहे. आणि या सर्व वारकऱ्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. जलदिंडी म्हणल्यावर माझ्या मनात इतके वेगळे विचार आले, कारण पंढरपूरला पोचल्यावर तिथली चंद्रभागा आठवली, मग आठवलं की अरे आळंदीत तर इंद्रायणी आहे, तर मग इंद्रायणीपासून सुरू झालेला प्रवास चंद्रभागेपर्यंत कसा होत असेल आणि त्याला कुठल्या इंद्रायणीला कुठल्या कुठल्या नद्या येऊन मिळत असतील, किती संगम असतील, या सगळ्याचाच विचार करावा असं वाटला. एवढंच नाही तर या जलदिंडीमध्ये मलाही सहभागी व्हायला आवडेल. त्यासाठी एक सजग नागरिक म्हणून जे काही काम दिंडीच्या संयोजकांना अपेक्षित आहे ते करायला माझी तयारी आहे. ज्या शब्दाच्या माध्यमातून तुम्हाला आई म्हणलं की आनंद निर्माण होतो, है का ना, आणि त्याला त्याच आईला चाचीचे षष्ठी तत्पुरुष लावलं तर एकदम हिट्ट निर्माण होते, है ना. म्हणजे शब्दामध्ये फार मोठी शक्ती आहे. शब्दानं तुमच्यामध्ये जर आविष्कार निर्माण होतो अनेक विकारांचा, प्रेमाचा आविष्कार निर्माण होतो, क्रोधाचा आविष्कार निर्माण होतो तुमच्यामध्ये, मग विश्वामध्ये का होऊ शकणार नाही. हां, म्हणजेच पाण्यामध्ये सुद्धा तो आविष्कार निर्माण होतो आहे. आणि पाण्याचं जर शुद्धीकरण झालं तर संपूर्ण वटचं शुद्धीकरण झालं. व्यक्ती आणि संस्थाणती तत्वगुणांच्या मधुधारा वाद सांडुनी संवाद आणती सत्वगुणांच्या मी सकाळमध्ये बातमी वाचली आणि त्याच्यात मला असं वाटलं की इथं कोणी जर आपल्या नद्यांकरता काही करतंय तर आय शुड व्हेरी मच बी अ पार्टी टू इट अँड आय शुड टेक पार्ट इन इट. कॉन्सिक्वेंटली आय सेड आय ट्राईड टू कॉल अप एक्सेट्रा, बट ॲट दॅट टाइम मे बी आर कम्युनिकेशन फेल्ड अँड इन द फॉलोईंग इयर लकीली आय गॉट इन टच विथ डॉक्टर येवले अँड संदीप जोशी and then on my one of my companies which is into environmental impact analysis. Achha. And we call it Naik Environmental Research Institute Limited. Okay. So with that company we joined in and manantar mala asa vatle ki yacha scope apan
माझ्या सगळ्याच एम्प्लॉईजना मित्रांना का नाही वाढू, कारण इतकं छान काम आहे, इट मे अजून बी डन बाय एव्हरीबडी. मोस्ट इंडिपेंडन्स वॉटर आणि रिलेटेड डेव्हलपमेंटल इश्यूज वेंट इन टू गव्हर्नमेंटल सेक्टर. तोवर गाव हे त्याचं पाणी स्वतः मॅनेज करायचं, गावाचा तलाव बनवण्यापासून ते वापरण्यापर्यंत आंघोळ कुठे करावी, पाणी कुठे प्यावं, जनावरांना कुठे न्यावं, या प्रथेनी गाव आपापल्या तलावात किंवा जलाशयाचं त्यांची त्यांच्या एस्टॅब्लिश रूढी प्रॅक्टिस होते. द मुमेंट हे व्यवस्थापन जेव्हा सरकारी झालं की धरण त्यांनी बांधायचं, कालवे त्यांनी करायचे, पाणी यांनी वापरायचं, सो द पर्सन्स पीपल्स डायरेक्ट अँड ट्रॅडिशनल कन्सर्न फॉर वॉटर ओव्हर 2-3 जनरेशन स्लोली वेंड अँड देन डिसअपीयर्ड. प्रत्येक माणसाला आपल्या धर्माचा अभिमान आहे सध्या, आणि त्यांनी तो अभिमान जरूर बाळगावा. तर त्यांनी तो अभिमान बाळगत बाळगत जर या अल्लाकडे जर जायचं असेल तर त्यांच्या पद्धतीने यायचं, कोणाला ख्रिश्चन जे बांधव असेल येशूकडे जायचं त्यांनी त्या प्रकाराने यायचं. पंथ अनेक आहेत, माणसं अनेक आहेत, चिन्ह अनेक आहेत, त्यांचं भजन करण्याचं हे अनेक आहे. त्यांचं चिन्ह घेऊन जरी ते आले तर काही फरक पडत नाही, मग त्या चिन्हामध्ये जर त्यांची भावना बळावत असेल, मजबूत होत असेल, तर त्यांनी जरूर ती चिन्ह घेऊन यावीत. त्या चिन्हांचा आम्ही आदर करू, आम्हीसुद्धा त्यांची चिन्ह डोक्यावर घेऊन नसू वारकरी, आम्ही त्यांना बरोबर घेऊन जाऊ. आणि जेव्हा एकमेकांचे विचार हे एकमेकाला देऊ, एकमेकाला जेव्हा आपण पटवून सांगणार सगळे समभाव की बुवा आपला सगळ्यांचा जो हा प्रयत्न चाललेला आहे तर हा प्रयत्न देवाकडे जाण्यासाठीचाच चाललेला आहे, दुसऱ्याकडे आपल्याला जायचं नाही. म्हणून प्रत्येक धर्माचे लोक समोर आणले पाहिजे, त्यांच्या त्यांच्या धर्माची बोट करा, त्याच्यावर त्याचं चिन्ह लावा, फार तर तुमची पहिल्या नंबरवर ठेवा. तुम्हाला जर जास्त तुमच्या धर्माची आर्थिकता असेल तर तुम्ही पहिल्या नंबरवर राहा, आम्ही दुसऱ्या नंबरवर चालू, पण आमच्याबरोबर चला. डॉक्टर येवले यांनी जे दिंडी काढले त्या दिंडीमध्ये तुम्ही सामील व्हा, आणि त्या दिंडीचा काय प्रभाव आहे, काय आनंद आहे, तो आनंद लुटा तुम्ही. पाण्यातून प्रवास कसा करता येतो, त्याच्यामुळे व्यायाम होतो बरं का, बरेचसे फायदे होतात. आणि संध्याकाळच्या वेळेला मला पुन्हा कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम ऐकायला मिळतील, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात जलदिंडीमध्ये जर तुम्ही भाग घेतला तर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं खरं मूल्य काय, आयुष्यात खरं सुख काय, समाधान काय, ते कळेल तुम्ही. एवढा करता तुम्ही तर स्वतः याच, पण आल्यानंतर अनुभव झाल्यानंतर पुन्हा लोकांना सांगा की या जलदिंडी तुम्ही सामील व्हा. आणि असा जर प्रचार झाला तर पालखीवर जो सोहळा असतो त्याचप्रमाणे जलदिंडीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात सोहळा निघेल. ओ दॅट ओ व्हेरी इंटरेस्टिंग या वेन वी स्टार्टेड क्लिनिंग द सरोवर ऑफ हायसिंथ मेन इंटेन्शन वॉज हायसिंथ लेट अस स्टार्ट रिमूविंग हायसिंथ. सो देर वर मेनी पीपल, एक आपलं काम आहे का घाण साफ करायचं. So I would look at them, nod my head, give a smile and continue. दुख की बात तो ये है कि हम लोग ये काम करते हैं, आप यहाँ खड़े होकर ये फिल्म कर रहे हैं, लोग देखेंगे, पर कितने लोग इसमें से काम करेंगे, how many will do anything about it? लोग देखते हैं, टक हो गया, बंद किया, चाय पिया, चल दिए अपने काम पे, उसके आगे क्या, out of sight, out of mind. That is something I do not want any of you all to do. Think and start doing something. There is so much to give. We have received so much. Let us give something from ourselves. This is what I am looking at. Fellowship is meeting together, meeting people, sharing ideas, and then working towards actualizing those ideas. Fellowship can be either within the club or it can be cutting across various clubs. There are various fellowships in Rotary, people who are interested in mountaineering, people who are interested in maybe chess. What I think probably would happen is that some of the Rotarians would come forward and probably form a fellowship of Rotarians who live along the river basin, Bhima River basin. Probably one day we will have a Rotary fellowship of Bhima River basin. In that case, we would definitely come together, and these Rotarians would definitely try to find out how they can contribute to Jaldindi's river cleaning project.
आणि असं आहे की बिना सहकार नाही उद्धार, युनिटी इज स्ट्रेंथ. त्यामुळे माझे दोन हात किती काम करून करणार, त्यामुळे मला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता की काम जास्त भरी आणि चांगलं कार्य होतं, दोन हात किती काम करणार. तर म्हणून मी सगळ्या ह्या 14 क्लबना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. जास्त आर्थिक मदत तिने की मला बोट वगैरे आमची लायन्सशी इंट्रोड्यूस करायची की बाबा लायन्स क्लब इंटरनॅशनलचं तर लोगो असलेली बोट चाललेली आहे असं एक स्वप्न आहे. सगळ्या सर्व धर्माचे पुस्तकं होली बुक्स घेऊन जेव्हा तुमची दिंडी येते तेव्हा आपण असं म्हणतो की कृष्ण आणि हे आणि जीसस क्राईस्ट हे सगळे एकच आहे. सर्व देव नमस्कारम केशवम प्रतिगच्छती. कुठल्याही नदीला तुम्ही काय माझं काही चुकलं का? बरोबर बोलले ना? त्याप्रमाणे आपले सगळे धर्म सगळे हे सगळे एक आहेत. मानवता हा खरा धर्म आहे. आणखीन हे जिथे जिथे ही दिंडी जाते जिथे जिथे ही हॉल्ट करते तिथल्या त्या शेजा आजूबाजूच्या खेड्यांमध्ये जे डॉक्टर्स बरोबर नेऊन त्यांचं लहान मुलांचं डेंटल चेकअप्स किंवा त्यांना टूथब्रश टूथपेस्ट वाटणं हे जे काम करतात किंवा प्रेग्नंट वुमनना आयर्नयुक्त गोळ्या देणं हे पण काम खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला माहीत आहे पंढरपूरचं सिवेज ट्रीटमेंट प्लांटसुद्धा जो काही त्याची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी आणि आज गेल्या 20 वर्षामध्ये पंढरपूरची जी वाढ झालेली आहे पाण्याची जी डिमांड वाढलेली आहे याचं गणित कुठेच बसत नाही. आणि म्हणून आपण पुंडलिक मंदिराच्या खाली गेलात तर आपण तिथे उभा राहू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. पण यासाठी मी मंडळ किंवा शासन स्तरावरती राष्ट्रीय नदी सुधार योजनेअंतर्गत काही प्रकल्प सुरू करण्याचं प्रस्तावित आहे. असे प्रस्ताव शासनाला सादर झालेले आहेत आणि त्याला तत्वता मान्यताही मिळालेली आहे. त्याशिवाय प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत तीर्थक्षेत्र पर्यावरण विकास हा एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि मंडळ या कार्यक्रमाकरिता त्या या माध्यमातून पर्यावरण संरक्षण आणि विशेषतः पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती निर्माण करण्याचं एक अत्यंत हुकमी साधन म्हणून आम्ही या जलदिंडीकडे पाहत आहोत. जलदिंडी ही जी संकल्पना आहे ही संकल्पना केवळ भीमा नदीच्या किंवा भीमा खोऱ्यापुरतीच मर्यादित ठेवायची नाही. आम्हाला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाने गेल्या वर्षी पहिल्यांदा जलदिंडीबरोबर ते स्पॉन्सरशिप केलं आणि त्यांना त्या दरम्यान जिथे जिथे त्यांनी पूर्ण म्हणजे आळंदी ते पंढरपूरच्या दरम्यान पाण्याची गुणवत्ता आणि प्रदूषणाची पातळी वेगवेगळ्या ठिकाणी कशी आहे आणि त्याबद्दल त्यांनी एक फार चांगला आणि विस्तृत असा रिपोर्ट आमच्याकडे दिलेला आहे. त्यामुळे हा एक अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि इतर राज्यातील इतर देशातील तरुणांना एक आदर्श असा हा एक निरपेक्षपणे आणि केवळ उद्दिष्ट उद्दात्त उद्दिष्टाला समोर ठेवून आणि त्याला स्वतःला अर्पण करून जे काम करतात हे फारच म्हणजे कौतुकास्पद आहे आणि याला सर्वांनी खरं याच्यापासून प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि मी तरी हीच प्रेरणा घेऊन त्यांच्याशी त्यांचा एक हे झालेलो आहे ॲडमायरर झालेलो आहे. जलदिंडीमधली मला आवडलेली गोष्ट कुठली असं जर मला कोणी विचारलं तर मी म्हणेन की समाजाच्या जाणीवांचा विकास. जलदिंडीमधला माझा सर्वात थ्रिलिंग अनुभव म्हणजे पाण्यातून जमिनीकडे बघणं. आपण पाण्यामधनं जातोय प्रचंड धरणाच्या पाण्यामधनं जातोय आणि बघतोय जमिनीकडे हे एक विलक्षण अनुभव होता. आत्तापर्यंत आपण पाण्याकडे जमिनीवरनं बघत असतो पण पाण्यातून जमिनीकडे बघणं हे एक आपल्याला वेगळी दृष्टी देऊन जातं. मी शास्त्रज्ञ आहे म्हणजे नेमकं काय करतो तर जनतेची लाईफस्टाईल चांगली व्हावी ह्या दृष्टीने मला जे जे करणं शक्य आहे ते मी करायचा प्रयत्न करतो. पब्लिक नाही तर कुछ भी नाही. तयार झालेला सगळा कचरा आपल्याला नको असलेल्या लँडफिलला नेऊन टाकणे आणि सर्व गावं ही लँडफिल नदीच्या काठीच ठेवतात कारण तो लो लाईन एरिया असतो. कोणालाही पाऊस पडल्यानंतर
ही सगळी आपणच टाकलेली घाण पाण्याबरोबर होऊन आपल्याच घरात यावी असं वाटत नाही. म्हणून आपल्या घराच्या उंचीपेक्षा कमी उंचीचं म्हणजे लो लाईन बस. आणि आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या नद्या या सिस्मिक झोनमधून वाहतात, सिस्मिक झोन 3 मधून, त्यामुळे त्या पात्र बदलत नाहीत. आपला आपला जो डेक्कन ट्रॅप आहे किंवा दख्खनचं पठार आहे ते खूप कठीण आहे, कठीण कवचाचं आहे, त्याच्यामुळे इथल्या नद्या आपले मार्ग वर्षानुवर्षे बदलत नाहीत. त्यामुळे त्या नद्या वाहून वाहून तो दगड झिजून त्या खाली आहेत आणि सगळी गावं त्याच्या नदीकाठी जरी असली तरी उंच आहेत. त्यामुळे उंच नदी काठावरची गावं आणि नदी हे त्याच्यामध्येच टाकली जाते, दुर्दैवाने त्याच्यामध्येच टाकली जाते, दुसरीकडे टाकली जात नाही. म्हणजे सगळी मोठी हॉस्पिटल्स वगैरे आहेत हो. म्हणजे मला तर असं चित्र दिसतंय की जलदिंडीच्या माध्यमातून आपण हा उपक्रम राबवतो आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं घाण करण्याचं कॉन्ट्रीब्युशन हे आपल्या सन्माननीय पुणे शहराला जातं. आणि पुणे शहराची आलेली मुळा मुठा आणि पवनामधली एकत्रित घाण ही भीमा नदी काहीही कुरकुर न करता आपल्या अंगावर घेते आणि या सगळ्या गावांना ते सोसावं लागतं. या सगळ्या गावांच्या कडेने हिंडताना सगळ्या झाडांवर जे प्लास्टिक आणि सगळं दिसतंय त्यातलं 80% या गावकऱ्यांशी संबंधित नसलेलं आहे, ते सगळं वरून आलं आहे. त्याच्यामुळे ही गावं जी सेल्फ सफिशियंट होती ती आपण शहरीकरणाच्या माऱ्यानी कमजोर करत आहोत आणि त्यांच्यावर आपल्या वेस्टचा भार टाकत आहोत. जनरली काय होतं की हल्ली सर्व समाज सुज्ञ झालेला आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे. कोणतीही संघटना एखादं कार्य करत असेल तर त्याचं कायदेशीर अस्तित्व काय, लीगल एंटिटी, याच्यावरती सुज्ञ लोक अगोदर भर देत आहेत. कारण समाजामध्ये काय झालेलं आहे की एक अशी विशिष्ट प्रवृत्ती समाजामध्ये काहीतरी काढायचं, एखादा प्रोजेक्ट समोर ठेवायचा आणि लोकांकडनं पैसे हापसून घ्यायचे. त्याच्यामुळे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन आता थोडासा बदललेला आहे. काही जर करायला गेलं, लोकांच्याकडे अप्रोच करायला गेलं तुम्ही तर म्हणतात हां ह्याच्यातनं त्यांचा फायदा काय आहे. अगदी एखादी दिंडी जरी काढली आणि ज्ञानेश्वर माऊलींनी तुकाराम महाराजांचं नाव घेऊन पण आळंदीपासून पंढरपूरपर्यंत किंवा देहूपासून पंढरपूरपर्यंत जाणार असलात तर त्या ठिकाणी लोकं जे आहेत ना ते म्हणतात हां ठीक आहे, म्हणजे किती रुपये गोळा करणार, त्याच्यातून तुमचा फायदा काय होणार आहे हे बघितलं जातं. तसं जलदिंडीच्याकडे पण पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा तसाच असण्याची शक्यता आहे. ह्याला इलिगल एंटिटी काय, त्यांची कायदेशीर व्यक्तिमत्व काय त्याचं, हे बघण्याचं, त्याच्यासाठी त्याचा ट्रस्ट नोंदलेला आहे का नाही, त्याची घटना नियम नेमली आहे का नाही, याच्याकडे त्यांचा फार विचार असतो. आणि हा समाजासमोर पारदर्शकतेने ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमची सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्टखाली सोसायटी व्यवस्थित नोंदलेली असेल, ट्रस्ट ॲक्टखाली तुमचा ट्रस्ट नोंदलेला असेल, त्याचे अकाउंट्स ऑडिट जर व्यवस्थित असेल, तर मोठ्या मोठ्या, आता आपण सांगितल्याप्रमाणे आमच्या जलदिंडीला जवळजवळ 87 मोठ्या संस्थांनी सहभाग घेतलेला आहे, पण हे कशा घेतल्या त्यांनी, त्यांनी ऑडिट्स पाहिले, अकाउंट्स पाहिले, हिशोब पाहिले, घटना पाहिली, नियमनिमावली पाहिली आणि मग त्यांनी आपल्याला मान्यता दिली. हा ट्रस्ट आपण ए सेक्शनखाली नोंदवलेला नाही आहे, कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण ए सेक्शनखाली फक्त हिंदू ट्रस्ट नोंदवले जातात, बी सेक्शनखाली मुस्लिम ट्रस्ट नोंदवले जातात, सी सेक्शनखाली ख्रिश्चन ट्रस्ट नोंदवले जातात, डी सेक्शनखाली पोर्तुगीज, यहुदी, नंबुद्री यांचे ट्रस्ट नोंदवले जातात, डी सेक्शन, ई सेक्शनखाली एज्युकेशनल ट्रस्ट हे नोंदवले जातात. आपण हा ट्रस्ट सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट 1860 आणि मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 कलम 18 आणि 19 प्रमाणे त्याचं रजिस्ट्रेशन केलं आहे. एफ सेक्शन खाली रजिस्ट्रेशन आहे. त्याच्यामुळे जलदिंडी ही हिंदूंची नाही, मुसलमानांची नाही, ख्रिश्चनची नाही, जलदिंडी सोसायटी आहे. काय नाही, मला तर अवघड वाटत होतं त्यावेळेला की प्रवास हा शिक्षक होईल का नाही होईल, कारण की अनुभव नव्हता त्या भागांनी जास्त आपली काही ओळख नव्हती किंवा जास्त फिरणं नव्हतं. नदीची माहिती फक्त पुण्यातली आहे, खेडेगावच्या नदीची माहिती नाही ना. त्या हिशोबाने मग पहिले आम्ही एक महिनाभर अर्धा प्रवास करून बघितला. त्या अर्धा प्रवासापर्यंत आम्हाला काय वाटलं नाही, पण तिथून पुढं जेव्हा उजनी डॅममध्ये घुसलो तर रात्रीच्या 2 वाजले तरी कडच कुठं सापडत नव्हती. आज ॲटलीस्ट आपण चालत जाऊ शकत नाही, आज आपल्या पाठीमागे बिझनेस, ज्यावेळेस तशी वेळ आली तर आपण चालत जाऊ. परंतु जलदिंडीत जर जलचं काम आपण करतो, ज्या बोटी च्या बोटी बनवण्याचा अनुभव मला जर असेल तर का ना जलदिंडीमध्ये आपण भाग घ्यायचा, आणि जलदिंडीत मी जर भाग घेतला
तर माझ्यासारख्या अजून 4-2 लोक उतरण्याची शक्यता मी बाळगतो. हे जे का आपलं मंत्रिमंडळ जे काय हे पब्लिकमधून निवडून जातं, इलेक्शन होतं, त्यावेळेस सामान्य माणूसच त्याला वरती नेतो, बरोबर आहे ना. आता पाणी तसंच पाणी शासन नीट करू शकत नाही, याला पब्लिकने नीट केलं तर ते नीट होऊ शकेल. जसं शासनाला तुम्ही निवडून देता तसं पाण्याला तुम्ही स्वच्छ ठेवायचं जर कार्यक्रम केला तर ते शासन तुमच्या कपाळात येईल, तुम्हाला शासनाकडे जायची जरूर नाही. बहुत सुकृदाची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. पांडुरंगाची आवड निर्माण होण्याकरता सुद्धा अनेक जन्माचं पुण्य लागतं. ही आवड आपल्या मनामध्ये निर्माण झाली खरोखर आपलं अनेक जन्माचं पुण्य. आणि त्याच्याही पेक्षा पाण्यातून आपण या ठिकाणी नावा वलवत वलवत या ठिकाणी आलात. या ठिकाणी पुष्कळ कष्ट होतात यायचं, लाखो लोक चालत येतात. पंचमहाभूतामध्ये पहिलं महाभूत आहे पृथ्वी. त्या पृथ्वीवरून जमिनीवरून चालत माणसं लाखो येतात. आणि दुसरं महाभूत आहे आप. त्या पाण्यातून दंडी काढून यावी हे आमच्या डॉक्टरांच्या मनामध्ये पांडुरंगानेच इच्छा निर्माण केली. आज 5 वर्ष झाली. सुरुवातीला डॉक्टरांना सगळ्यांनी वेड्यात काढलं. नवीन उपक्रम करणाऱ्या नवीन शोध लावणाऱ्या बुद्धिमान माणसाला समाज सुरुवातीला वेड्यातच काढत असतो, पण पुन्हा त्यांच्या मार्गाने जातो. एक दिवस असा येईल 10-5 वर्षांनी की ती जेवढी जी दिंडी आहे तेवढी जलदिंडी पंढरपूरला येईल. प्रवाहातून येतील ओ चंद्रभागेतून कुंडलिकाला येणं पंढरपूरला येणं यासारखं पुण्य नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून या विठ्ठले कृपा केली म्हणून तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आज ही इच्छा निर्माण झाली प्रबळ आणि ती आपल्या पुंडलिकाच्या कृपेने पांडुरंगाच्या कृपेने सिद्धीला येईल. ओव्या ओबुन समाज घडला सनातनाचे स्थैर्य असे वर्तमानाच्या मन क्षितिजावर पुन्हा उमटवू स्थैर्य तसे विश्वस्वधर्मी सूर्य जसे भजन अभंगी पूर्ण वसे. बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा बहती गंगा बहता पानी पौधे सारे हैं शांति का इशारा बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा परम शांति का गीत गाते यह पंछी सारे झर झर बहता झरना करता चित्त के इशारे चिद भाषा से भासित सारा विश्व लगे ये प्यारा गंगा बहता पानी स्तब्ध है
किनारा कहती मंद पवन संजीवन है इस जीवन का धरती का आंगन संजीवन है इस जीवन का धरती का आंगन बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा ये पेड़ और पौधे सारे हैं शांति का इशारा ये पेड़ और पौधे सारे हैं शांति का इशारा बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा बहती गंगा बहता पानी स्तब्ध है किनारा गेलं तर जलदिंडी 2006 ऑक्टोबर मध्ये संपली. नवीन जलदिंडी बद्दलच्या अनेक योजना घेऊन संपली. अनेक लोकांच्या मनामध्ये पुढच्या वर्षी पण यायचंय हा विचार घेऊन संपली. दिंडी हा प्रकारच इतका भन्नाट आहे की तो दरवर्षी करावा लागणारा यज्ञच आहे. साधारणपणे 2 महिने आधीपासून दरवर्षी जलदिंडीची प्रत्यक्ष तयारी सुरू होते. वर्षभरात जमतील तसे कार्यक्रम आयोजित केले जातात. या वर्षी म्हणजे 2007 मध्ये जलदिंडी प्रतिष्ठाननं जोरदार कामांचा धूमधडाका करायचं ठरवलंय. यंदाच्या नवीन वर्षाच्या पहाटे पुणे शहरात नव इतिहास रचला जात होता. मुठा नदीच्या उगमापासून पुणे महानगरपालिकेपर्यंत भयानक घाण झालेल्या नदीतून जलमैत्री यात्रेचं आयोजन करण्यात आलं. पहाटे
पाणी इतकं छान आहे का वाटतं यातून कधी निघतो वास नाही खोलून दाखव आतमध्ये सगळी घाण गेली इससे ज्यादा गंदा पाणी नाही रहेगा कहीं भी इससे ज्यादा गंदा पाणी कहीं भी नाही रहेगा 2 किलोमीटर तक उसकी स्मेल आती क्योंकि इससे आगे हम जहाँ उगम पे थे वहाँ का पानी हम पीते थे नहाते थे यहाँ पे पेड़ डालना भी मुश्किल है चलो फिर भी ठीक है बच गए ठीक है ये भी एक अपना एक्सपीरियंस रहा हो जाएगा ठीक कोई प्रॉब्लम नहीं चलो कम ऑन आगे बढ़ते हैं जलदिंडी प्रतिष्ठानच्या मार्गदर्शनाखाली कसबा गणपती प्रतिष्ठान सर्वसामान्य पुणे नागरिक वारकरी शिक्षण संस्था विश्व संस्कृती कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे आणि बॉम्बे सॅपर्स यांच्या सहयोगातून ही जलमैत्री यात्रा संपन्न झाली अशा प्रकारे निदान महाराष्ट्रातल्या तरी जबाबदार माणसांचं लक्ष खराब होणाऱ्या पाण्याकडे वळवायचं प्रमुख लक्ष यावर्षी ठेवण्यात आलंय जबाबदार पुढच्या पिढीच्या हाती निसर्ग येणार आहे त्यामुळे शाळेतल्या मुलांवर आपली नदी स्वच्छ ठेवण्याचे संस्कार व्हावेत म्हणून पुण्यातल्या शाळकरी मुलांना खराब झालेल्या नद्यांमधून बोटींनी फिरवण्याचा संकल्प हा असाच एक जबरदस्त उपक्रम आहे जलदिंडी जरी फक्त आळंदी ते पंढरपूर जात असली तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला यामध्ये सहभागी होता यावं म्हणून जलकुंभ ही अभिनव योजना पुढे आली आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त प्रदूषित नदीच्या पाण्याचा एक एक जलकुंभ आळंदीला यावा या जलकुंभांचा मिळून एक महाकुंभ तयार करून तो आळंदी ते पंढरपूर घेऊन जायचा आणि पंढरीला भीमातीरी तो पांडुरंगाच्या चरणी अर्पण करायचा आणि देवाला म्हणायचं की जरी यावेळी घाण पाणी घेऊन यावं लागलं असलं तरी मी पुढच्या वेळी यापेक्षा स्वच्छ पाणी आणण्याचा प्रयत्न करेन आळंदीला या सर्व कुंभांमधील पाण्यातील प्रदूषित घटक प्रदूषणाची पातळी इत्यादी गोष्टी प्रसार माध्यमांद्वारे साऱ्या जगभर कळवल्या जातील प्रत्येक सामाजिक चळवळ यशस्वी होण्यासाठी भक्कम आर्थिक पाठबळाची वेड लागल्यागत काम करणाऱ्या माणसांच्या श्रमांची वेगवेगळ्या कल्पनांची प्रकल्पांची वेळेची आवश्यकता असतेच त्यामुळे आपण धनाच्या श्रमाच्या गुणवत्तेच्या रूपाने नदी सफाईच्या या अभिनव कामात सहभागी होऊ शकता आम्ही तर आता अभिमानानं म्हणतोच की आम्ही जलवारकरी आहोत त्या निमित्तानं का होईना 750 वर्षांच्या मोठ्या वारीच्या पायाशी नतमस्तक होण्याची संधी मिळते पायी वारी नसेल घडत आमच्या हातून पण खारीचा का होईना वाटा उचलण्याचा प्रयत्न चालू आहे पंढरपूरला पोहोचेपर्यंत उन्हामुळे राफून गेल्यावर आणि कष्ट करून शरीराचा कण अन कण मजबूत बनल्यावर पांडुरंगाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायला जी मजा येते ती क्वचितच दुसऱ्या कशात असेल आपणही या मजा लुटण्यात सामील व्हावं अशीच आमची इच्छा आहे इथे ना धर्माचं बंधन ना नागरिकत्वाचं त्यामुळे जसे असाल तसे आणि जे जे काही घेऊन येता येईल त्या सकट वेगे वेगे यावे हीच काय ती हक्काची विनंती मग भेटूया पुढच्या जलदिंडीला 2007 मध्ये दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तोपर्यंत
आपल्या नदीकडे लक्ष असते. जल प्रदूषण विघ्न हरुणी सहयोगाची साथ धरू जल भक्तीच्या सिद्धीसाठी जल मैत्रीची कास धरू चला एक अतिशय महत्त्वाची सूचना. कृपया पाण्याची भीती काढून टाका. फालतू मस्ती न करता पाण्यात उतरलात तर पाणी तुम्हाला कधीही बुडवणार नाही. अनोळखी पाण्यात उतरण्याआधी अनुभवी लोकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. तर मग करायची सुरुवात. धमाल अनलिमिटेड. आपल्या देशात बाकी सगळं काही आहे. नद्या, पर्वत, जंगल, समुद्र, केवढा तरी मोठा समुद्र किनारा आहे. पण हे वेगवेगळे पाण्यावरचे खेळ मात्र अजिबात नाहीत. केरळमधल्या होड्यांच्या स्पर्धा सोडल्या तर अख्खा युरोप, अख्खी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, जपान, रशिया, थोडक्यात आपला भारत देश सोडून बाकी प्रत्येक जण पाण्यावरचे खेळ फुल टू एन्जॉय करतात. एक क्रिकेट सोडलं तर बाकी भारतात खेळाच्या नावानं तशीही बोंब आहेच. महाराष्ट्राचा इतिहास बघितला तरी छत्रपतींचं आरमार आणि कान्होजी आंग्रेंनी समुद्रावर गाजवलेली हुकूमत सोडली तर बाकी सगळा अंधारच आहे. जलदिंडीबद्दल बोलायला लागलं की लोकांचा पहिला प्रश्न येतो की तुम्ही जाता कसे. आम्ही होड्यांमधूनच जातो पण जरा वेगळ्या होड्या, कारण 450 किलोमीटर्सचं अंतर फक्त 12 दिवसात कापायचं म्हणजे खाऊ नाही, नेमक्या बोटीच निवडायला पाहिजे. जलदिंडीमध्ये बोटींची निवड करताना 2 गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या. पहिली पाण्याची उपलब्धी, कारण पाऊस पडेल त्याप्रमाणे पाणी कमी जास्त होत राहतं, त्यामुळे कमी पाण्यात सुद्धा व्यवस्थित जातील आणि सांभाळायला सोप्या असतील अशा बोटी ही पहिली गरज. आणि मग वेग ही दुसरी गरज. या दोन्ही गरजा 100% पूर्ण करेल अशी एकच बोट आहे, कयाक. जेमतेम फुटभर खोल पाणी असलं तरी सरसरत जाणार. रुंदी सुद्धा फार तर 1-1.5 फूट आणि अजिबातच पाणी नसेल तर बिनधास खांद्यावर उचलून घेऊन जाता येते. त्यामुळे जलदिंडीचं मुख्य साधन कयाक. दौंड सिद्धटेक नंतर उजनी धरणाचं पाणलोट क्षेत्र सुरू होत. पाण्याची खोली, रुंदी सगळंच वाढतं. तिथंही या कयात झपाझप जातात, अर्थात त्यासाठी वर्षानुवर्षाची कडक मेहनत आणि व्यायाम लागतोच. खांदे आणि पाठीला भरपूर ताण पडतो. जिथं उथळ पाणी संपतं आणि भरपूर वारा लाटा सुरू होतात, तिथं शिडं उभारली जातात आणि मोठ्या डौलात
सेल बोट्सचा प्रवास सुरू होतो. बॅलन्स सांभाळत शिडांमध्ये वारा भरून घेत सेलिंग करण्यात काय मजा आहे ते शब्दात सांगणं अवघड आहे. याच बरोबरीनं माऊलींचं अधिष्ठान ज्यादा कयाकर्स, खाणं पिणं, दमलेल्यांना विश्रांती, संरक्षण, आपत्कालीन मदत या कारणांसाठी मोटरबोट्स वापरल्या जातात. अजून बऱ्याच वेगवेगळ्या बोटी आहेत, स्कल, कनो, डिंगी इत्यादी. पण या होड्या चालवायच्या म्हणजे नीट वर्ष 6 महिन्यांचं प्रशिक्षण घ्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो. पुन्हा तुम्ही जिथं या होड्या चालवणार तिथे खडक तीव्र उतार नाहीत ना याची काळजी घ्यावी लागते. या सगळ्यांमध्ये नवीन माणसं विचारतात की आम्हाला जमेल अशी होडी कोणती. याचं अगदी सोपं उत्तर आहे कयाक. फार तर 20 किलो वजन, निमुळती, किंमत जास्त नाही. कयाकचे 6 भाग आहेत. पहिला भाग म्हणजे मुख्य बॉडी, दुसरा भाग ज्यावर आपण बसतो ती सीट, तिसरा आपल्या पायात पकडायचा कंट्रोलर, चौथा मागचं दिशा देणारं रडर, पाचवं चप्पू आणि 6वे स्वतः तुम्ही. हो, जर लक्ष देऊन कयाक चालवली नाही तर बसल्या बसल्या लगेच आपटणार. दुसरं काय बोलायचं कामच नाही. सर इथे चप्पू कापड छोडणार सर, चप्पू छोडा. ठीक आहे ठीक आहे. कयाकचे बरेच प्रकार आहेत. एका माणसानं चालवायची, दोघांनी, तिघांनी, चौघांनी. थोडक्यात तुमचा जर एखादा ग्रुप असेल तर तुम्ही घेऊन टाका एखादी कयाक आणि होऊ द्या सुरू. तळ्यात, नदीत, एखाद्या बऱ्यापैकी मोठ्या स्विमिंग टँक मध्ये सुद्धा तुम्ही शिकण्यापुरती कयाक चालवू शकता. आणि जर बाकीच्या बोटी, विशेष करून सेल बोट वगैरे घ्यायची असेल तर मग वारा पाहिजे, तो असेल तर ठीक आहे, नाहीतर मग पडलेल्या शिडांमध्ये बसून माशा मारत बसायला लागतो. ऑलिम्पिक, कॉमनवेल्थ, एशियन, नॅशनल या सगळ्या स्पर्धांमध्ये पाण्यावरचे बरेच क्रीडा प्रकार आहेत, त्यात चांगलं करिअर करता येईल. पण आपल्याकडे लोकांना माहितीच नाही की यामध्ये करिअर करता येतं. आता आज आम्हाला लोक जरी जलदिंडीमुळे ओळखत असले तरी ही ओळख आम्हाला या कयाकमुळेच मिळाली आहे. त्यामुळे आम्हाला पुढच्या जलदिंडीच्या वेळी तुमच्यापैकी लोक हवे आहेत मजा करायला. मग काय, आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला कयाकिंग शिकवू. आणि एकदा का कयाक शिकलात की मग तर अशी ही जलदिंडीची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हा रोजचा स्वाध्याय. रोज सकाळी उठल्यावर स्वतःलाच विचारायचं की माझी नदी, माझा निसर्ग, माझ्या गावची हवा स्वच्छ ठेवायचा प्रयत्न मी करणार ना. जलदिंडी तर फक्त एक विचारधारा. सरसरत जाणाऱ्या कयाकशी, स्वच्छ हवेशी मैत्रीचा आणि पाण्यावर भक्तीचा वसा घेऊन आज आपल्यातले काही उत्साही पाण्यावर उतरले. तुम्ही काठावर उभे राहून काय करताय? आपल्या खेळाच्या मैदानावर आपण कचरा टाकू देतो का? आपण सगळे कयाक घेऊन पाण्यावर आलो ना
की शास्त्रज्ञांना शासनाला कारखानदारांना पाणी साफ करायलाच लागेल आणि भारताला ऑलिम्पिक मध्ये कयाकिंग मधलं गोल्ड मेडल नक्की मिळेल. चला चला लगेच या आपल्या नदीवर खेळायला, पाण्यावर खेळायला.